करकम तालुका पंढरपूर येथे भीमराव दादा शिंदे सोशल फाउंडेशन करकम व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. यावेळी आरपीआय जिल्हा उपाध्यक्ष सुरेश शिंदे, भाजप तालुका अध्यक्ष लक्ष्मण वंजारी, दलित महासंघ जिल्हाध्यक्ष नारायण गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य बापू शिंदे, केंद्र प्रमुख खंदारे, आरपीआय तालुका उपाध्यक्ष वंशदीप शिंदे, एसबीसी संघर्ष समितीचे जयंत टकले या सर्व मान्यवरांनी डॉ बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय न्यायशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञ व समाज सुधारक होते. त्यांनी दलित बौद्ध चळवळीस प्रेरणा दिली. अस्पृश्य लोकांविरुद्ध होणारा सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी चळवळ उभारली. महिला व कामगारांच्या हक्कांचे त्यांनी समर्थन केले. ते ब्रिटिश भारताचे मजूर मंत्री, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री व भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. डॉ बाबासाहेब आंबेडकर यांनी करकम येथे भेट दिली. त्यावेळच्या सर्व घटनांची माहिती मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना दिली. याप्रसंगी भीमराव दादा शिंदे यांच्या चळवळीतील आठवणी वक्त्यांनी सांगितल्या. याप्रसंगी तालुका उपाध्यक्ष रजनीकांत शिंदे, करकम कार्याध्यक्ष मनोज शिंदे, सामाजिक कार्यकर्ते शाहरुख तांबोळी, धीरज शिंदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.